नमस्कार मित्रांनो, मी तुषार घोडके तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ट्रॅव्हल अँड टेक्निक विथ तुषार. हा आपला एक्सेलच्या बेसिक सिरीजमधला तिसरा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर पहिले 2 व्हिडिओ तुम्ही बघितले असतील अशी आशा करतो, आणि जर नसतील बघितले इथं लिंक देतो, याच्यावर क्लिक करा, व्हिडिओ बघा, पूर्ण बघा. थंबनेल बघून तुमच्या बेसिक गोष्टी लक्षात आल्या असतील तर त्याच आता आपण डीपमध्ये बघूया. एक्सेलमध्ये ना सगळ्यात मेन पार्ट आहे कॅल्क्युलेशन्स, गणितं. एक्सेलमध्ये तुम्ही गणितं खूप चांगल्या प्रकारे अगदी ॲक्युरेट न चुकता शार्प करू शकता. तर सगळ्यात पहिले छोटी छोटी गणितं बघायची किंवा जास्त डोक्याला न शॉर्ट देणारी गणितं बघायची. जास्त शॉर्ट नाही झाला पाहिजे डोक्याला. नंतर होणारे अरिथमॅटिक ऑपरेशन्सवाली गणितं बघायचे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, हे 4 प्रकार. चला मग आपण जास्त वेळ न लावता स्क्रीनवरती जाऊयात. तर मित्रांनो, आपण आता आपल्या स्क्रीनवरती आलो आहोत, आणि आता इथं जसं तुम्हाला उजव्या साईडला काय 5 पॉईंट दिसतात की ॲडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन आणि पर्सेंटेज. पहिले ॲडिशनचा जो डेटा आहे ना, हा त्याच्यामध्ये आपण बघूया ते उदाहरण. तर काय, स्टुडंट नेम, सब्जेक्ट 1, सब्जेक्ट 2, 3, 4, 5, 6, तर असे एकूण 6 विषय. आणि इथं स्पायडरमॅन, आयरन मॅन, कॅप्टन अमेरिका आणि हल्क असे 4 स्टुडंट्स आहेत. तर हे जे काही टोटल मार्क्स पडलेले त्यांना आउट ऑफ 100 प्रत्येक विषयामध्ये, त्याची आपल्याला टोटल घ्यायची आहे. तर ही टोटल म्हणजे बेरीज कशी घेणार आपण, कुठलाही फॉर्म्युला तुम्ही सुरू करण्यासाठी प्लस किंवा इक्वल टू चं साईन देऊन तुम्ही तो फॉर्म्युला स्टार्ट करू शकता. ठीक आहे, म्हणजे कॅल्क्युलेशन जर तुम्हाला करायचं असतील ना, तर त्या सेलमध्ये पहिल्यांदा प्लस किंवा इक्वल टू असणं गरजेचं आहे. तर इक्वल टू 81 त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, प्लसचं साईन द्यायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सेलवर क्लिक करायचं आहे, 81 अगेन प्लस 28 प्लस 47 प्लस 57 प्लस 41. ठीक आहे, असं सिलेक्ट केलं तुम्ही, सगळ्याला वेगळा वेगळा कलर आला. इथं तुम्हाला फॉर्म्युला बारमध्ये पण दिसतं डिटेल्स. एंटर. 335 अशी टोटल आली याची. ठीक आहे, ही झाली एक पद्धत की तुम्ही हे सगळ्याची प्लस करून टोटल घेऊ शकता. नेक्स्ट ऑप्शन आहे ऑटोसम. हा ऑप्शन सुद्धा बेरीज करण्यासाठी वापरला जातो, आणि हा एक प्रकारचा शॉर्टकट आहे. तुम्हाला प्लस वगैरे नाही करायला लागत. तर सिम्पल आहे, इथं जे पण काही त्याचे सब्जेक्ट आहेत, 6 सब्जेक्ट आहेत, हे सिलेक्ट केले आणि त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा सेल मी सिलेक्ट केला ज्याच्यामध्ये आपल्याला टोटल पाहिजे. ठीक आहे, सिलेक्ट केला, ऑटोसमवरती क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर 392 याची टोटल इथं आली. इझी. कीबोर्डवरचा अल्ट आणि इक्वल टू हा शॉर्टकट यूज करून सुद्धा करू शकता. अल्ट इक्वल टू प्रेस केल्याच्या नंतर अशा प्रकारचा फॉर्म्युला ओपन होतो, ऑटोमॅटिक एरिया सिलेक्ट करतो, फक्त एंटर द्यायचं बाकी राहतं. मग आपण एंटर द्यायचा, त्यानंतर त्या फॉर्म्युलाचा आन्सर येतं. ह्या झाल्या 3 वेगळ्या वेगळ्या पद्धती. चौथी पद्धत अशी आहे, जर कुठल्या रोजची टोटल ऑलरेडी जर आपण कुठे घेतली असेल ना, तर तीच टोटल कॉपी करायची, कंट्रोल C, आणि जिथं आपल्याला टोटल हवी आहे तेवढ्याच एरियाची तर पेस्ट करायची, कंट्रोल V. टोटल घेतली, काम एकच केलेलं आहे की सगळ्याची फक्त टोटल घेतली आहे, पण पद्धती 4 वापरल्यात. ओके, तर ही होती ॲडिशन. त्यानंतर सबट्रॅक्शन्स, वजाबाकी. उदाहरण बघायला गेलो, आयरन मॅन, कॅप्टन अमेरिका 2 जण आहेत, त्यांच्या टोटल अर्निंग्स आणि टोटल एक्सपेन्सेस आणि बॅलन्स अमाऊंट, या 3 गोष्टी आपल्याला. एक म्हणजे अर्निंग्स, त्याची टोटल कमाई किती आहे, 35,000. ठीक आहे, टोटल एक्सपेन्सेस, टोटल खर्च किती आहे, 20,000 रुपये. मग आपल्याला फॉर्म्युलानी हे काढायचंय की याच्याकडे आता बॅलन्स अमाऊंट काय. सिम्पल आहे, ते 35 वजा 20 15 येणार. ठीक आहे, मग आपण ते बघूयात. इक्वल टू 35,000 वरती क्लिक केलं, मायनस 20,000 वरती क्लिक केलं, एंटर. जे 15,000 शिल्लक राहिले, म्हणजे आपण वजाबाकी केली, एकदम इन्स्टंट आली. तीच खाली ड्रॅग आणि ड्रॉप केली. 40,000 रुपये कॅप्टन अमेरिकेचं टोटल अर्निंग्ज आहे, टोटल एक्सपेन्सेस 22,000 रुपये. तर 40 मधनं 22 गेले, 18 राहिले. नेक्स्ट डिव्हिजन, भागाकार. आता डिव्हिजनचं उदाहरण बघायचं आपल्याला. डिव्हिजनच्या उदाहरणामध्ये आपण ॲन्युअल सेल घेतलाय 2 कंपन्यांचा, ABC आणि XYZ. तर ABCचा 20 लाख रुपये आणि XYZचा आहे 29 लाख रुपये. तर त्या बेसवरती आपल्याला एका महिन्याला किती सेल झाला असेल हे काढायचं. ॲन्युअल म्हणजे 12 महिन्यासाठीचा. मग इक्वल टूने आपण फॉर्म्युला देऊन सुरू करूयात. इक्वल टू ॲन्युअल सेल डिवाइड बाय 12. 12 का, कारण की 12 महिन्यांचं 1 वर्ष, म्हणून 12. एंटर. तर एंटर दिल्याच्या नंतर आपल्याला इथं लक्षात येईल 1,66,666 हा त्यांचा एका महिन्याचा ॲव्हरेज सेल आहे. सेम ड्रॅग आणि ड्रॉप खाली करायचा आहे. आपल्याला XYZ कंपनीचा सुद्धा जो काही सेल झालाय ॲन्युअल, त्याच्यावरून एका महिन्याचा किती सेल झालाय हा पण फिगर इथं भेटतोय, 2,41,666. असा याच्यामध्ये फरक आहे. तर डिव्हिजन दिलेल्या टोटलमधून आपण एकाची किंमत काढतो, म्हणजे डिवाइड करतो. ठीक आहे,
आता मल्टिप्लिकेशन, ABC कंपनीचा 1,000 रुपये दर महिन्याचा सेल आहे आणि XYZ कंपनीचा 2,000 रुपये दर महिन्याचा सेल आहे. तर ह्याच्यावरून आपल्याला 12 महिन्याचा सेल किती आहे, एका वर्षाचा सेल किती आहे तो काढायचा आहे. तर इक्वल टू साईन द्यायचं आहे. एका महिन्याचा सेल किती आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, गुणिले स्टार, कीबोर्डची स्टार 9च्या वरती असणारी स्टार की जी आहे ना कीबोर्डची ती प्रेस करायची आहे, नमपॅडमध्ये असणारी, आणि मल्टिपल बाय 12, कारण की एका वर्षाचं काढायचं. 1,000 रुपये एका महिन्याला म्हटल्यावर 12,000 रुपये आन्सर यायलाच पाहिजे होतं. त्यालाच ड्रॅग अँड ड्रॉप खाली करायचं आहे. 2,000 रुपये एका महिन्याला म्हणजे वर्ष 12 ते 24,000 रुपये. तर हे होतं मल्टिप्लिकेशनचं उदाहरण. पर्सेंटेज, आता पर्सेंटेज हा एक इंटरेस्टिंग आणि प्रत्येक फील्डमध्ये यूज होणारा पार्ट आहे. पर्सेंटेज काय आहे, एक कंपनीच्या आपण ॲनालिसिस बघूयात. एक क्वार्टर्स आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असे 4 क्वार्टर्स आहेत. प्रत्येक क्वार्टर्समध्ये कंपनीला काहीतरी टार्गेट्स होतं. हे त्यांचे टार्गेट होते सेट केलेले, 3 लाख, 4 लाख, 6 लाख आणि 3 लाख. एका क्वार्टरमध्ये 3 महिने असतात. असे 4 क्वार्टरमध्ये 4 तरी 12 महिन्याचं एक वर्ष 4 क्वार्टरमध्ये डिवाइड केलेलं असतं. फर्स्ट क्वार्टरमध्ये 3 लाख टार्गेट होतं, त्यांना 2.5 लाख रुपये सेल झाला. टोटल दिलेल्या सेलवरून आणि टार्गेटवरून किती पर्सेंट त्यांची अचिव्हमेंट आहे ते कॅल्क्युलेट करायचं. सिंपल आहे, फॉर्म्युला आपण स्टार्ट करूयात. इक्वल टू त्यांचा सेल झालाय ती फिगर फर्स्ट घ्यायची. ठीक आहे, एवढा सेल झालाय डिवाइड बाय त्यांचं टार्गेट किती होतं, 3 लाख. एंटर. आता ही फिगर काय आली, 0.83. राईट. सिंपल. इथं जे पर्सेंटचं बटन दिसतंय ना ते क्लिक करायचं, पर्सेंट स्टाईल, फॉर्मॅट ॲज अ पर्सेंट, आणि इथं याचा शॉर्टकट पण दिसतोय, कंट्रोल शिफ्ट आणि पर्सेंट की, ह्याच्यावर क्लिक करायचं. इथं आलं 83%. सिंपल. याला ड्रॅग आणि ड्रॉप करा, तुम्हाला तुमचे आन्सर्स भेटून जातील. किती कमी वेळामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या आहेत. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर कृपया करून तुम्ही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. अशी आशा करतो की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, म्हणजे परवा. तोपर्यंत काळजी घ्या, व्यवस्थित राहा, मस्त राहा. बाय.